आजी फोवाचे हिंडोरी करता. हांव काल किलो दाट फोव घेतला. ते फोवाक तूप घालून भाजीता. लायक जाते हिंडोरी. कायली दवरल्यात आणि ते एक अर्ध ग्लास उदक घालता आणि एक चिमटी तूप घालता. इथे तूप घालता. गोड घालता. एक अर्ध किलो गोड घाला आम्ही. फोव भाजीलो आणि येळ घालून पिठी. फोवा पिठी झाली. आंक झालं ते फोव घालता. रेसिकेट कोकोनट घालता. एक 200 ग्रॅम तेल घाले आमची. मग भरसून घेऊ का. बिस्किट रोल म्हणून एक करता. ताका मारी बिस्किट हे 3 पॅकेटाचे असं पड. ते मारी बिस्किट घेतला 3 पॅकेट. पिठी करता मिक्सिंग घालून. फाईन पिठी झाल्या. पॅकेट बिस्किटा पिठी केल्या. ताकी ती दुधा पिठी घालता. 10 रुपयाची एक पॅकेट. आणि ते दूध घालून कालयता. कसले उज्ज करू का कसले नाही करू का सुलभ असे करू का. एक चमचे अर्ध केला. एक तशी दवरला. एक आख्खे दे कोको पावडर घालता. आणि इदी काजू बी पिठी करून दवरल्या त्या वेळ बसता. दोन्ही वांटो करून एक प्लेन दवरला. एकाक काजू बिये चूरनी येद्याची कोको पावडर घालून हें केला. ते रोल करून दवरला. हें आतां लागती ता.
आणि आता ते कट करतात. कट केला अर्ध गंटू फ्रीजांत दवरता सॅटेज वच खातीर. दिपावली 2 नमूने स्वीट केला. एक बिस्किट बर्फी आणि एक फोवाची हिंडोरी केल्या. 2 स्वीट केला. तुम्ही ट्राय करा. हॅपी दीपावली.